सिंगाडा पीठ घेतले आणि 3 मीडियम आकाराचे आहेत ना मी बटाटे उकडून घेतले आणि ते किसून घेतले। 1 चमचा मी राजगिरा पीठ घेतलं आहे आणि 3 ते 4 मिरच्या घेतल्यात कुटून। सर्वप्रथम आहे ना मी या भांड्यामध्ये सिंगाडा पीठ, त्यामध्ये किसलेला बटाटा, कुटून घेतलेली मिरची, राजगिरा पीठ, चवीपुरतं मीठ टाकणार आहे। अगोदर पाणी न टाकता आहे ना या बटाट्यामध्येच आहे ना अगोदर मी व्यवस्थित मिक्स करून घेते सर्व हे पीठ, त्यानंतर मग पाणी त्यामध्ये टाकून मळून घेईन। आता मी याच्यामध्ये आहे ना थोडं थोडं पाणी टाकणार आहे आणि व्यवस्थित आहे ना हे मळून घेणार आहे। हे बघा आपलं हे पीठ मळून झालंय। एवढ्या पिठासाठी आणि 1.5 वाटी पिठासाठी मला अर्धी वाटीच फक्त पाणी लागलं। एवढं पाणी बस आहे, जास्त आपल्याला पातळ पीठ करून घ्यायचं नाही आहे, थोडं असं घट्टसरच ठेवायचं आहे। आता मी हे मळून झालेलं पीठ आहे ना ह्याला थोडं तेल टाकून आहे ना मळून घेते। आता मी हे पीठ आहे ना झाकून 10 मिनिटं आहे ना ठेवून देते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते पुऱ्या करायच्या। 10 मिनिटानंतर बघा आपलं पीठ आहे ना मस्त मऊ झालंय। आता मी दाखवते तुम्हाला कसं करायचं ते। हाताला मी आता थोडंसं तेल लावून घेते, थोडा पिठाचा गोळा घेते, तो हातावर आहे ना व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा आहे। व्यवस्थित आहे ना आपल्याला गोल करून घ्यायचं आहे आणि नंतर आहे ना तुम्ही प्लास्टिकची पिशवी घ्या कोणती किंवा दुधाची पिशवी घ्या, त्याला तेलाचा हात लावून आहे ना वडे थापतात ना त्याप्रमाणेच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे। आपलं तेल आहे ना चांगलं कडकडीत गरम झालंय, त्यामुळे मी आता आहे ना गॅसची फ्लेम आहे ना कमी केली आहे। आता मी याच्यामध्ये वडा सोडते। आता हे आहे ना आपल्याला 1 मिनिटानंतर आहे ना थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि आता पलटी मारूया। असं थोडं हलक्या हाताने आहे ना प्रेस केलं ना की आपला वडा आहे ना हा चांगला फुगतो। कलरही बघा छान आलाय, दोन्ही बाजूने चांगला व्यवस्थित कलर आलाय। आता मी काढून ठेवते, दुसरा दाखवते तुम्हाला आता। आता याच्यासोबत खाण्यासाठी आहे ना मी चटणी करणार आहे। 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, ही अर्धी वाटी आहे ना शेंगदाण्याचं कूट घेतलंय, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे। आपली चटणी आहे ना तयार झाली आहे आणि वडेही तयार आहेत। आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते।